Hi friends, welcome to Bright Future Hub channel. We appreciate your support and look forward to bringing you more amazing videos in the future. Okay, third constraint, first constraint. Okay. First constraint is not null. Second one, unique. Third one, check. Fourth one, default. Fifth one, primary key. Sixth one, foreign key. Okay, foreign key. So first, last lecture ला आपण not null and unique cover केले. Then आज check constraint. जे constraint आहेत आपण कुणाला डिफाइन करतो, जे टेबलची डेफिनेशन लिहितो तेव्हा कुणाला डिफाइन करतो constraint? कॉलम्स. बरोबर. सिंटॅक्स काय होता? बेसिक कन्स्ट्रेंटचं सिंटॅक्स ऑफ कन्स्ट्रेंट. क्रिएट table name, then column name, data type constraint, column name, data type constraint, number of columns, semicolon. हा constraintचा सिंटॅक्स आहे. तर कन्स्ट्रेंट जे काय असतील, नॉट नल, युनिक. ओके, एका टेबल मध्ये मल्टिपल कन्स्ट्रेंट देऊ शकतो, बट एका टेबल मध्ये एकच प्रायमरी की असते. लक्षात ठेवा, मल्टिपल कन्स्ट्रेंट एका टेबल मध्ये देऊ शकतो, बट एका टेबल मध्ये एकच प्रायमरी की असते. ओके, देन थर्ड वन इज चेक कन्स्ट्रेंट. तर बेसिक चेक कन्स्ट्रेंटचा यूज काय? जेव्हा आपण व्हॅल्यू इन्सर्ट करतो ना, त्यावेळी चेक कन्स्ट्रेंट चेक करते, ती कंडिशन सॅटिस्फाय करते. कंडिशन सॅटिस्फाय होत असेल, then and then we can insert the record, or else record insert करू शकत नाही. Okay, to check values before inserting into a column. Check value before inserting to column. Okay, तर एखादी व्हॅल्यूज आपण इन्सर्ट करतोय ते आपण फर्स्ट चेक करतोय बाय युजिंग चेक कन्स्ट्रेंट. चेक म्हणजे काही कंडिशन आहे, कंडिशन सॅटिस्फाय असेल, देन अँड देन व्हॅल्यू ते इन्सर्ट करून. फॉर एक्झाम्पल, फेसबुकचं अकाउंट कोणी ओपन करू शकतं का? काहीतरी कंडिशन आहे तिथे. येस, एजचा क्रायटेरिया आहे. येस, फेसबुकचा अकाउंट ओपन करायला एजचा क्रायटेरिया आहे. कोणी ओपन करू शकतं का अकाउंट? yes, no, मोर दॅन किती पाहिजे? 18. कन्स्ट्रेंट, Yes. कंडिशन. तर एसक्यूएल मध्ये कन्स्ट्रेंट यूज कसं करायचं आहे? कॉलम नेम, देन डेटा टाइप. डेटा टाइपला काय देतो आपण? साइज. चेक कंडिशन. चेक कंडिशन. एखादी व्हॅल्यू आपल्याला इन्सर्ट करायची आहे तेव्हा आपण कंडिशन देतो. ठीक आहे, ऍज पर रिक्वायरमेंट. चेक ब्रॅकेट मध्ये जी काही कंडिशन आहे ते देतो. We check the value before inserting into a column. त्यासाठी check constraint चा यूज करा. Write down the syntax. Check value before inserting into a column. इथे अप्लाय कशावरती कंडिशन केले आपण? कॉलम वरती. ज्या काही कंडिशन आहे ते कशावरती आपण अप्लाय करतोय? कन्स्ट्रेंटच्या column वरती. ओके, बेसिकली नॉट नल, युनिक, चेक, डिफॉल्ट, प्रायमरी की, फॉरेन की, हे सगळे कोण डिफाईन करत असेल? आपण डिफाईन करतो काय? ऍज अ टेस्ट इंजिनियर आपण डिफाईन करतो का? नो सर. आपण फक्त व्हॅलिडेट करतो रेकॉर्ड. बरोबर. हे डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरचं काम. आपलं काम आहे का? नाही. नो. ओके, आपलं काम नाहीये. ओके, तर मी पेटीएम डेटाबेस यूज करतो. यूज पेटीएम. करंट डेटाबेस कोणता आहे? मास्टर आहे. आय वॉन्ट टू यूज Paytm database. Execute command completed successfully. Then मला एक टेबल क्रिएट करायचं. I want to create one table. Let's suppose sample. Okay, sample. तो त्यामध्ये टेबल नेम सॅम्पल आहे. त्यामध्ये एम्प्लॉई ID, कॉलम नेम इज एम्प्लॉई ID अँड सॅलरी. ओके, हे दोन फील्ड्स पाहिजे मला. सॅम्पल एम्प्लॉई ID, सॅम्पल टेबल, कॉलम नेम एम्प्लॉई ID आणि सॅलरी. आणि सॅलरी पण कोणत्या इन्सर्ट करून घेतलं पाहिजे? त्याची ग्रेटर दॅन इक्वल टू 5000 सॅलरी.
त्याच व्हॅल्यू इन्सर्ट करायला. बट इन्सर्ट करायच्या आधी आपल्याला काय पाहिजे? फर्स्ट टेबलचं स्ट्रक्चर डिफाईन करायला पाहिजे. येस, एव्हरीवन ऍग्री विथ दिस? डायरेक्टली आपण टेबलमध्ये व्हॅल्यूज इन्सर्ट करू शकतो का? टेबल जर एक्झिस्ट नसेल तर? नाही. ओके, फर्स्ट टेबल क्रिएट करावं लागेल. ओके, फर्स्ट मी म्हणतोय टेबल क्रिएट करतोय. सॅम्पल, टेबल नेम इज सॅम्पल. ओके, कॉलम नेम इज एम्प्लॉई आयडी, डेटा टाइप इंटिजर. ओके, सॅलरीचा एक डेटा टाइप मी घेतोय. फक्त लक्षात ठेवा, मी उद्याच्या लेक्चरला जे डेटा टाइप कव्हर करेन ना, ते जे काही डेटा टाइप यूज करतोय आपण SQL मध्ये ते सगळे सांगेन मी. त्यामध्ये आपले इंटिजर डेटा टाइप सांगेन, स्ट्रिंग सांगेन, डेटचं पण सांगेन. तर सॅलरीचा सध्या मी मनी घेतोय. ओके, सॅलरीसाठी मनी घेतोय आणि कंडिशन मी काय सांगितलं? सॅलरी Greater than or Greater than 5,000. greater than equal to 5,000. 5,000. ओके, ही कंडिशन दिली आहे. ब्रॅकेट मिसिंग. कमांड completed successfully. Create table sample, employee ID, data type integer, salary, data type money घेतले. integer पण आहे, न्यूमरिक पण आहे. मी मनी घेतले. ठीक आहे. चेक. देन कंडिशन काय यूज केले? ज्याची सॅलरी 5,000 असेल तेच व्हॅल्यू सॅलरी मध्ये ऍड व्हायला पाहिजे. ठीक आहे. And I want to check structure by using select command. Select star from sample. So हे structure आहे आपलं. Then I want to insert some records in that table. मला काही records insert करायचे. Condition काय? Salary greater than equal to 5,000. Okay. Then insert ची command use करतो मी. Insert into sample values 1, then 6,000. Okay. Insert into table name sample. Table name sample आहे. Values मला insert करायचे. Columns दोन आहेत. Okay. Employee ID and second one is salary. Employee ID data type integer. Employee ID 1. Salary 6,000. Salary 6,000. Check constraint use केले. 6,000 is greater than is equal to 5,000. Condition true or false? true. 6,000 is greater than equal to 5,000. Condition true or false? It's true. Correct? Value insert व्हायला पाहिजे. One row affected. Again check. Select star from customer. Select star from sample. One record is inserted in that table. Then second record. Okay. Insert into sample values 1, 7,000. 7,000. Okay. Again check. Employee ID ला मी constraint कोणता दिलाय का? इथे कोणता constraint दिलाय का? Unique, not null. नाही दिलं. Value, duplicate value allow करेल. Yes? Allow करेल की नाही करेल? Yes, it will allow. Okay, allow. Then condition check करा. 7,000 is greater than is equal to 5,000. True or false? Yes. True. Yes, Again, true, true. sir. Again true. Value successfully inserted. So total 2 records in that table now. First one and second one. Then I'm trying to execute third query. Okay. Insert into sample values. Then second record 5,000. So tell me employee ID is 2. Okay, that is okay. Then 5,000. Salary 5,000. 5,000 is greater than is equal to 5,000. True or false? True. Equal to true. Equal to I. Equal to I. True or false? True. True. Okay. And third record inserted successfully. Total 3 records now. Okay. Then again fourth query. Insert into sample values. Third. Then 4,990. 4,000. okay. तर मला सांगा ही व्हॅल्यू ग्रेटर दॅन इक्वल टू 5,000 आहे का? कंडिशन द एरर इन Yes. read this error. The insert statement conflicted with the check constraint SK sample salary to AA296. The conflict occurred in the database PTM table. So as per our definition,
करेक्ट आहे की रॉंग आहे? करेक्ट आहे, कारण की आपण त्या व्हॅल्यू पेक्षा कमी देतोय ना, त्याच्यामुळे एरर आलाय. ओके, सो कंडिशन ट्रू आहे की फॉल्स आहे? ते कंडिशन फॉल्स आली. ओके, मग व्हॅल्यूज इन्सर्ट नाही करणार. आपली क्वेरी करेक्ट आहे, बट ऍज पर कंडिशन करेक्ट आहे का चेक कन्स्ट्रेंटच्या? नाही, No. त्यामुळे व्हॅल्यूज इन्सर्ट करून घेणार नाही. ओके, सो दिस इज चेक कन्स्ट्रेंट. रिक्वायरमेंट नुसार कन्स्ट्रेंट यूज करतात. ओके, कन्स्ट्रेंट कुठे पण यूज केलं चालेल का? फॉर एक्झाम्पल नॉट नल, युनिक, चेक, डिफॉल्ट, प्रायमरी की, फॉरेन की, प्रत्येकाचं काहीतरी मिनिंग आहे. रिक्वायरमेंट जशी असेल Yes. त्याप्रमाणे डेटाबेस ऍडमिन डिफाईन करेल की कोणता कन्स्ट्रेंट यूज करायचा. ओके, आणि ऍज अ टेस्ट इंजिनियर आपण डिफाईन करतो का? आपण क्रिएट करतो का टेबल? और आपण डेटाबेस क्रिएट करतो का? No. नाही. या कॉलमला डिफाईन आपण करतो का कन्स्ट्रेंट? नो, दॅट इज नॉट आवर रिस्पॉन्सिबिलिटी. नाही So this job basically done by database administrator. But as a test engineer म्हणून तुम्ही 2-3 वर्ष वर्क करताय, तुम्हाला या सगळ्या क्वेरीज कमांड माहिती पाहिजे. ओके, कोणती